हाय फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी कोल्ड कॉफीची रेसिपी घेऊन आलेली आहे आणि बिना मिक्सरची आपण कोल्ड कॉफी बनवणार ही. हे 1 ग्लास दूध घेतलेलं आहे मी आणि इन्स्टंट कॉफी घेतलेला आहे 1 चमचा, 3 चमचे साखर घेतलेली त्या चम्मचने आणि या गंजामध्ये आता आपण ही साखर ॲड करणार. ही 3 चम्मच साखर, त्यात हे 1 चम्मच इन्स्टंट कॉफी ॲड करणार आणि मी पाणी गरम करायला ठेवलेले एका गंजामध्ये थोडंसं, त्यामध्ये मी हे 2 चम्मच पाणी ॲड करणार गरम केलेलं. या प्रकारे असं पाणी ॲड करून घेणार मी 2 चम्मच आणि ह्या मिक्सरच्या साहाय्याने मी याला असं फेटणार आहे. आता एकदम स्मूथ आणि झाकवाली कॉफी बनवण्यासाठी हे बघा, आपल्याला एकसारखं याला असं फेटत राहायचं आहे आणि आपण बिना मिक्सरचं आणि याचं एकदम झाकवाली कॉफी बनवू शकतो. पिण्याला पण एकदम छान लागते ही कॉफी, टेस्टी लागते, पण आपल्याला थोडा वेळ लागते याला असं फेटायला एकसारखं. हे बघा, आपण सारखं याला असं एकसारखं फेटत राहिल्यानंतर झाक तयार झाल्यासारखं, क्रीमी तयार झाल्यासारखं दिसते आपल्याला. फक्त हा साखर आणि आपल्या इन्स्टंट कॉफीचाच क्रीम रेडी होते. ही अशी आपली कॉफी एकदम क्रीमी बनते. आणि हे बघा, याला मी अजून थोडंसं फेटणार आहे. हे बघा, असा या प्रकारे आपलं हे बॅटर कॉफीचं आणि साखरेचं रेडी आहे बघा. फेटून या प्रकारे आपल्याला पाहिजे असतं बॅटर. एका ग्लासवरती मी चॉकलेट सिरप लावून घेणार आता डेकोरेशनसाठी. ऑप्शनल आहे चॉकलेट सिरप, आपण डेकोरेशनसाठी यावर लावून घेणार थोडंसं. आणि आता हे 1 चम्मच यामध्ये हे ॲड करणार आपण, हे कॉफीचं मिश्रण. एकदम असं क्रीमी झालेलं मिश्रण हे ॲड करून घेणार 2 चम्मच मी यात. आता यात हे 1 ग्लास हे दूध आहे ना, हे ॲड केलं मी. हे घेतलेलं आपण दूध घेतलेलं हे 1 ग्लास दूध ॲड केलं यामध्ये. हे थंड दूध आहे एकदम छान फ्रीजचं. हे बघा, आता हे एकदम झाकवाली कॉफी आता हे आपण यावर वरतून ॲड करून घेणार. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही बर्फही ॲड करू शकता यामध्ये, पण मी छान गार दूध घेतलेलं आहे फ्रीजमधलं, त्यामुळे बर्फ नाही ॲड करणार. या प्रकारे आपण ही याच्यावरती ओतून घेणार आता पूर्णपैकी. या प्रकारे आपण हे उरलेलं बॅटर यावरती ॲड करून देणार. एकदम कॉफीचं हे बॅटर एकदम याने क्रीमी होती आपली कॉफी. एव्हा फ्रेंड्स, या प्रकारे आपली कोल्ड कॉफी बनवून एकदम रेडी आहे आणि प्यायलासुद्धा एकदम छान आहे. आणि बिना याची आपण बनवलेली बिना मिक्सरची एकदम झटपटी होते आणि छानही लागते प्यायला. आणि तुम्हाला मी बनवलेल्या कोल्ड कॉफीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.